लाजवाब तो खेळला जातोय. अभिषेक अंगणेचा धमाका सुरू झालाय. बॉलला पटपटवलाय सीमारेषेच्या पलीकडे. बांद्रा परिसरातून आले. यावेळेला फुल टॉस होता. ऑन साइडच्या दिशेने डीप स्क्वेअर लेगचे क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतील. तोपर्यंत एक रन पूर्ण केला जातोय. तिष्ठान किंग्स ऑफ अथैया मुनाभाई भाटकर यांची देखील टीम उद्या तुम्हाला या ठिकाणी खेळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबरीने उद्या या ठिकाणी उमरी. यावेळेला पुन्हा एक वेगवान बॉल पाहायला मिळतोय अभिषेक अंगणे. आणि त्याचबरोबरीने समोर जर पाहिलं तर इम्रोज यांच्यामध्ये एक युद्ध सुरू आहे. सातत्याने एकमेकांच्या विरुद्धात कुरघोड्या करण्यात होतात. या बॉलला पुल करण्याचा प्रयत्न अभिषेकच्या माध्यमातून. एक रन या ठिकाणी मिळेल एक टेनिस क्रिकेटर होण्याची. ओ यावेळेला जिचानला वेगळ्या ठिकाणी बॉल टाकण्यास भाग पाडला. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या ट्रॅकवर आले आणि या बॉलला भिरकावून दिलं गेलं. ओ यावेळेला समोरच्या दिशेने बॉल हवेत जाईल आणि झेल सुटलाय मोक्याच्या क्षणी. यावेळेला आता मात्र आक्रमक पवित्रा घेत असताना एक मोठा फटका. कॅचेस विन द मॅचेस असं म्हटलं जातं. आणि अभिषेक अंगणे आता मात्र त्याची बॅट बोलू लागली आहे. एक मोठा फटका. यावेळेला आता मात्र कव्हरच्या झोन मध्ये फटका खेळण्याचा प्रयत्न होतोय आणि दोन खेळाडू बॉलच्या खाली आले. परंतु कॅच कोण घेणार हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. आणि दोघांच्या या कॉल एकमेकाला देऊ शकले नाही आणि पर्यायाने अभिषेक अंगणे पुन्हा एकदा सुरक्षित. अभिषेक अंगणे यावेळेला अकूट टप्प्याचा हा बॉल होता आणि जातोय सीमारेषेच्या पलीकडे षटकारासाठी. हो आणि आता मात्र जर पाहिलं तर त्रिफळा उद्ध्वस्त केलाय उमेशने. या अगोदरच्या षटकाराचं उत्तरच दिलं. त्रिफळा